नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण मेथी मटार मलाई ही रेसिपी बघणार आहोत। तर रेसिपी पाहण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राइब केलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा आणि रेसिपी आवडत असेल तर लाईक व शेअर करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। तर सर्वात आधी मी इथे पॅनमध्ये 2 कप पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 कप मटार टाकलेले आहेत। तर अगदी 1-2 मिनिट आपल्याला हे मटार जे आहेत छान उकळवून घ्यायचे आहेत। तर मटार शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी 1-2 मिनिटात आपले हे मटार छान तयार होतात। तर आता आपण हे काढून घेऊयात। आणि इथे मी 2 कप मेथी घेतलेली आहे। तर मेथी निवडून स्वच्छ धुवून या पद्धतीने मी बारीक अशी कट करून घेतलेली आहे। आणि आता ही मेथी आपण पॅनमध्ये काढून घेऊयात। आणि याच्यावरती मी 1 चमचाभर तूप टाकते आणि तुपावर ही भाजी आपल्याला अगदी 1 मिनिटभर छान परतून घ्यायची आहे। गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, फक्त तुपावरच आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे। तर ही भाजी मी छान 1 मिनिटभर परतून घेतलेली आहे आणि आता ही भाजी आपण काढून घेऊयात। भाजी मी काढल्यानंतर याच पॅनमध्ये 1 चमचाभर तेल टाकलेला आहे आणि 1 मोठा कांदा मी या पद्धतीने स्लाइस करून घेतलेला आहे आणि आपण हा कांदा हलकासा परतूयात। कांदा थोडासा परतल्यानंतर इथे मी 2 हिरवी मिरची आणि 1 आल्याचा तुकडा टाकलेला आहे। तर याचबरोबर इथे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून मी अगदी हलकसं परतून घेते। तर मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। आता याच्यामध्ये आपण इथे काजू टाकलेला आहे। तर 8 ते 10 काजू या पद्धतीने मी तुकडे करून टाकलेले आहेत। हे सुद्धा अगदी हलकं परतूयात। तर हे सर्व थोडंसं परतल्यानंतर आपण याच्यामध्ये आता 1 टोमॅटो काप करून टाकायचा आहे आणि हा टोमॅटो सुद्धा आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे। तर टोमॅटो मी हा 1 मिनिटभर परतून घेतलेला आहे। तर आता मी गॅस बंद करते आणि हे सर्व आपण थंड करूया आणि मिक्सरला याचं छान वाटण बनवून घेऊया। तर इथे मी मसाला काढून छान वाटून घेतलेला आहे आणि याच पॅनमध्ये मी 2 चमचे तूप टाकते आणि 2 चमचे तेल टाकते। तर इथे तुम्ही फक्त तेल किंवा फक्त तूप वापरला तरीही चालेल। तर आता याच्यामध्ये आपण 1 छोटा चमचा जिरे आणि 1 तमालपत्र टाकलेले आहे आणि आता याच्यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकूयात पूर्ण आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण छान तेलावर परतून घ्यायचं आहे। गॅस मीडियमच ठेवायचा आहे। तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात। 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि 1 छोटा चमचा इथे गरम मसाला टाकलेला आहे। हे सुद्धा आपण छान मिक्स करून घेऊया। इथे तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा मग जर तुम्हाला ग्रेव्ही व्हाईट ठेवायची असेल तर इथे तुम्ही फक्त मिरची वापरला तरीही चालेल। तर आता आपण याच्यामध्ये परतून घेतलेली मेथी टाकायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे। तर हे मी मिक्स केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला राहिला होता त्याच्यामध्ये पाणी टाकून मी हे थोडंसं ढवळून याच्यामध्ये ओतलेलं आहे आणि हे सुद्धा आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे। आणि आता आपण जादाचं पाणी टाकायचं आहे। तर पाणी जे आहे तुम्हाला कितपत ग्रेव्ही दाटसर किंवा पातळ हवी त्यानुसार इथे टाकायचं आहे। तर आता आपण याच्यामध्ये वाफवलेले मटार टाकून हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊया। तर हे सर्व छान मी एकदा मिक्स करून घेतलेलं आहे। तर आता आपण याच्यावर झाकण लावूया आणि 3 ते 4 मिनिट आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे। तर मीडियम गॅसवर मी 4 मिनिटे ही भाजी छान शिजवून घेतलेली आहे आणि ही भाजी आपली छान तयार झालेली आहे। तर आता याच्यामध्ये आपण 1 चमचाभर कसुरी मेथी हाताने क्रश करून टाकूया। तर याच्यामुळे खूप छान स्वाद लागतो या भाजीचा। आणि याच्यामध्ये मी 1 पाव वाटी क्रीम टाकते। तर इथे तुम्ही अमूलची फ्रेश क्रीम मिळते ती वापरू शकता किंवा मग घरची जी मलाई असते दुधावरची साय ती छान चमचाने फेटून याच्यामध्ये टाकू शकता। तर साधारण पाव वाटी किंवा 3 ते 4 चमचे आपल्याला ही मलाई टाकायची आहे। या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे। तर पाहू शकता अतिशय सुंदर अशी आपली ही मेथी मटार मलाई तयार झालेली आहे। परफेक्ट अशी आपली भाजी तयार झालेली आहे। तर 1 मिनिटभर मी हे छान परत एकदा शिजवून घेतलेलं आहे आणि मी आता गॅस बंद केलेला आहे आणि ही भाजी आता आपण छान सर्व करून घेऊया। तर इथे खूप सुंदर चविष्ट आणि मलाईदार अशी मेथी मटार मलाई तयार झालेली आहे।
तर ही रेसिपी जरूर करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद।